माते कृपा कर नम्रतापूर्वक आज चरणाकडे काँग्रेसीतर्फे 40 उमेदवार जे उभे राहिलेले असतात ते महालक्ष्मी आज चरणाकडे आशीर्वाद घेवपाक आयिल्ले आसा तेन्ना महालक्ष्मी सगळ्यांनी एकत्र येऊन आज चरणाकडे येऊन भेट घेतली आसा महालक्ष्मीची पूर्ण कृपा दिसली बरे भशेन तांकां यश प्राप्त करून 2022 जे इलेक्शन जिंकून दिवन तांच्या हातांतल्यान सेवा करून घे सर्वार्थीक सांबाळ करा कल्याण करा आणि बरे करा तथास्तु म्हणा तो नाच हात लायला सगळे छत्तीस आता बाबा कोण लायना तर सगळ्यांना कुंकू लावा महाराज सगळ्यांना कुंकू लावा कोण लावत नाही तर बघा महाराज सगळ्यांना कुंकू लावा कुंकू म्हणजे कुठं बाहेर दिसताना नको कुंकू लावा एक लाल पत्तो घेता मागीर तुमी म्हणपाचें परप्रधानेन सकलाश्य मनोरथाः सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते महालक्ष्मी आज चरणाकडे आम्ही सगळे 36 जाण श्रीफळ धरून आम्ही प्रतिज्ञा करता काँग्रेसीन जे आमकां तिकीट दिल्लें आसा त्या हातून आम्ही निवडून येवन आम्ही देवटेन वचनासतना पक्षा बरोबर एकनिष्ठ रावन पक्षाचे उदरगत जाता अशें काम करतले पक्षाक कसलेच त्रास जायनासतना एक बाधा येनासतना महालक्ष्मी श्रीफळ दवरून आमी ही प्रतिज्ञा घेता की आमी पक्षा बरोबर एकनिष्ठ रावतले आमकां 5 वर्सां खातीर त्याचप्रमाणे महालक्ष्मी नम्रतापूर्वक प्रार्थना करता जे निवडून आयिल्ले जे कोण सभासद आसात ते 5 वर्सां देवटेन वचनासतना पक्षा बरोबर एकनिष्ठ रावतले अशें आमी महालक्ष्मी श्रीफळ दवरून प्रतिज्ञा करता जगदंबा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु
बाकीचे फाटल्यान रावने रे सुनील बाकीच्या फाटल्या अशें अशें सुनील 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 अशें हां ओके मास्क घाल मरे 2 मिनटां तेका घे मरे तुमच्या हेका कॅन्डिडेट जाय सगळ्या म्हाका कॅन्डिडेट तुम्हें आप भी रहे ना साथ में हाँ साथ में उनको सर चिदम्बर सर को भी एक कार्यकर्ते चला ना फाटल्यान सुनील सुनील कार्यकर्त्यांक फाटल्यान धाड मरे सुनील सुनील फाटल्यान धाड मरे सगळ्यांक ओके फाटी ओके पुढचं 2 मिनटां हाँ ये लोगो लोगो मेन बोलला मरे अमर तुम्ही मासे असे भितर ओके हां मॅडम ओके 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 सर पुढे पाय ए 10 मार्चाक फोटो सारको काढा राव सारको न्हू ओके आता कोण मोबाईल कोण रे अरे विक्ट्री प्रसाद वयर पाय